रागाच्या भारामध्ये जन्मदात्या पित्याची एका 18 वर्षाच्या मुलाने हत्या केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोरपन तालुक्यातल्या नांदगाव इथली ही धक्कादायक घटना आहे. 45 वर्षांचे शंकर फोफरे यांचा मृतदेह त्यांच्या शेतामध्येच आढळून आला होता. शेतात काम करताना मुलगा राहुल याचा वडिलांसोबत क्षुल्लक वाद झाला आणि राग अनावर झाला, त्यामुळे या मुलानं वडिलांच्या हातात असलेल्या विळ्यानं हत्या करून मृतदेह शेताच्या बाजूला ओढत नेऊन टाकल्याचं या तपासामध्ये उघड झालंय. पोलिसांनी अवघ्या 3 तासांच्या आत चौकशीचं जाळ विणत आरोपीला ताब्यात घेतलं आणि एकुलत्या एक मुलानं वडिलांची हत्या केली. परिसरामध्ये त्यामुळे खळबळ उडाली आहे. जे मृतक आहे त्यांचा मुलगा जो आहे राहुल पोफरे यांनीच त्याच्या वडिलाला रागाच्या भरामध्ये वडिलांना मारलेलं आहे हे चौकशीमध्ये निष्पन्न झालं. त्यानंतर पोलीस स्टेशन गडचंदोर येथे अपराध नंबर 5/2021 दाखल झाला. त्यातील जो मुख्य आरोपी आहे राहुल पोफरे याला अटक करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यामधल्या पुलगावच्या शासकीय गोदामातून तब्बल 24 टन तांदूळ उडवणाऱ्या गोदाम व्यवस्थापकाला रंगे हात पकडण्यात आले. गोदाम व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई केली असली तरीही या प्रकरणामध्ये अजून गुन्हा दाखल झालेला नाहीये, तर सरकारी गोदाम सील करण्यात आलंय. मळणीसाठी गोळा करून ठेवलेली तूर अज्ञात व्यक्तीनं जाळून टाकली आणि यामध्ये 20 क्विंटल तूर जळून भस्मसात झाली. सोलापुरातल्या करमाळामधल्या पोथरे गावातल्या गोपीनाथ पाटील यांनी 2.5 एकर क्षेत्रामध्ये तूर लागवड केली होती, मात्र 1 जानेवारीच्या रात्री तूर अज्ञात व्यक्तींनी जाळून टाकली. यामध्ये गोपीनाथ पाटील यांचं सुमारे 1.25 लाखांचं नुकसान झालं. पहिल्या दिवसापासून मराठा समाजानं आपलं सामाजिक मागासलेपण सिद्ध केलं असल्याचं छत्रपती संभाजीराजे यांनी नाशिकमध्ये सांगितलंय. EWS आरक्षण घेतल्यामुळे SEBCला धोका निर्माण होईल आणि EWS आरक्षण हे सर्व खुल्या वर्गासाठी आहे, ते फक्त मराठा समाजासाठी नाही आहे, असंही संभाजीराजे म्हणालेत. ओबीसी समाजाची जातीनिहाय जनगणना करावी या मागणीसाठी यवतमाळच्या वणी इथं विशाल मोर्चा काढण्यात आला. जातीनिहाय जनगणना कृती समितीच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. वर्धा जिल्ह्यामधल्या पुलगावच्या शासकीय गोदामातून तब्बल 24 टन तांदूळ उडवणाऱ्या गोदाम व्यवस्थापकाला रंगे हात पकडण्यात आले. गोदाम व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई केली असली तरीही या प्रकरणामध्ये अजून गुन्हा दाखल झालेला नाहीये, तर सरकारी गोदाम सील करण्यात आलाय. मळणीसाठी गोळा करून ठेवलेली तूर अज्ञात व्यक्तीनं जाळून टाकली आणि यामध्ये 20 क्विंटल तूर जळून भस्मसात झाली. सोलापुरातल्या करमाळामधल्या पोथरे गावातल्या गोपीनाथ पाटील यांनी 2.5 एकर क्षेत्रामध्ये तूर लागवड केली होती, मात्र 1 जानेवारीच्या रात्री तूर अज्ञात व्यक्तींनी जाळून टाकली. यामध्ये गोपीनाथ पाटील यांचं सुमारे 1.25 लाखांचं नुकसान झालं. पहिल्या दिवसापासून मराठा समाजानं आपलं सामाजिक मागासलेपण सिद्ध केलं असल्याचं छत्रपती संभाजीराजे यांनी नाशिकमध्ये सांगितलंय. EWS आरक्षण घेतल्यामुळे SEBCला धोका निर्माण होईल आणि EWS आरक्षण हे सर्व खुल्या वर्गासाठी आहे, ते फक्त मराठा समाजासाठी नाही आहे, असंही संभाजीराजे म्हणालेत.